काय लावायचा डबल करून काय जल्दी कोणता डिझेल घेऊन द्या तो ला सुख नाही तेलवाला आहे काय तेलवाला आहे रे तर मी पाटलो का म्हणजे कलर लावायचा डिझेल आणला तर दोन दिवस सुकायला रे त्याला सुख नाही पण आणेल का पाटे भरून दिले ना ऑइल आहे काय रे सुट्टी पडीच आहे नाही काय रे चल चल काय मला सांगते 500 दे का रे तो नाही टाकत काय आज टाकायचं सवय तुम्ही खाली जा सडकीला ना पाहिजे घरात जा काम इकडे ते गेला इथं कामाला कुठे दानूला हिंडा नाही कामाला विचार ढीक आहे लगेच सारे नाही के रे हर जागा आहे मी हे टाकायची आहे कंपनी मला मी ना 12वी शिकेला 12वी शिकेला टेम्पो गेला टेम्पो करून ठेवून नाही ठेवून याला मिस्त्री खोला याला मिस्त्री खोला मिस्त्री 10,000 पगार द्या बस ना तुला मिस्त्री खोला एवढ्यात आम्ही आलो पण काहीतरी खबर लागून आम्हाला दे तुझं निघतात नाही जिगरी करण अर्जुन आएंगे सर हॉटेलला लवकर व्हायला होतो त्याचा पगार चांगला द्यायचा आहे काजू लागेल ना काय तोरे काय लाईन पैसे दे ना ये ना दे उंदीर सुट्टी काय होईना उंदी हो ना जाऊ सुट्टी पण आज कोठं जाऊ आहे माहित आता सचिनचा हा एक वेळ आहे तेव्हा खपला था नक्की रे काय एक वेळ सांगत होता बस काय मग आज जाऊ एक वेळ हे झाली काय याचा हॉल आपला हा याचा हॉल आपला हॉल हेल अंकुशचा हा पहिले मी इंजल आवडतात ते होते पण माणूस हा सी बसवेले आहे तर नक्कीच रे
एसी तर पाहिजे नाही एसी ठेवाया मशीन नाही मग घरची रे एसीचा बरोबर नाही बस नाही एसी ठेवाया प्लॅन गेला हवाई राख मला काय का फेलपणा घेऊन देईल काय रूम कोड का आमच्यासाठी तरी याजवळ दिवसा आहे रे मला लग्नात शेतच यायला लागते माझा हे नाही दाम तुझाही नाही नाव फार सार लवकर लावस ते काय तुम्ही जुनी काळातला पेंटरचा कलर लावायचा इकडे गावात पोहोचा इकडे लावेल काय कॉन्ट्रॅक्ट देईल कसा कसा कलर लिफ्ट का तू लावस तर मला काय लिफ्ट हवा शिकव तुला मी आता अरे पण तू थच राहत नाही तरी काय? मी जाईन काय फार लवकर लावलास पण दोन मला ते बारीक करायचं ना ते लावू नाही सारे आता दिसना दादूवाला आहे ना दादू काय बॉम्बे आहे ना निकेत हा काय करत आहे पबजी खेले हा पबजी खेलता है काय भेटाव केले 20,000 वाला खतरनाक आहे काय लवकर लावणार बापरे आहे तर तो फार लवकर लावाय होतं दोन कुसला तर नाही सगळं आहे मग यो बारीक ब्रश नाही बारीक करायचा ब्रश यो ऑटो नाही दे ऑटो यो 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 मिस्टर नाही तुला ते बहुत जहा बाकी फार होते पण शिकते पण चाला की तसा ग्लास पण उचलत आहे माझा चाला की तो 60 रुपये घेत आहे ना बापा हा से सांग 60 रुपये पिया ठेवील मिळते